नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी डॉक्टर प्रवीण लोंढे, सहायक प्राध्यापक दूर शिक्षण केंद्र शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर। विद्यार्थी मित्र हो, आज आपण या ठिकाणी बीए मराठी या अभ्यासक्रमातील सत्र एक अक्षरबंध या विषयातील घटक क्रमांक एक निवडक भास्कर चंदनशिव या घटकातील तीन निवडक कथांचा उमाळ, जांभळढब आणि तडा या तीन कथांचा अभ्यास करत आहोत। आज या ठिकाणी आपण या तीन कथेंची भाषा शैली या संदर्भात चर्चा करणार आहोत। ही चर्चा करत असताना दूरशिक्षण केंद्राकडून जे स्वअध्ययन साहित्य तयार करण्यात आले त्या स्वअध्ययन साहित्याचा आधार आपण या चर्चेसाठी घेत आहोत। मित्र हो, या तीन कथांची भाषा शैली पाहत असताना भास्कर चंदनशिव यांच्या कथेत खास मराठवाडी बोलीभाषेचा वापर केलेला आढळतो। मराठवाडी प्रदेश तेथील माणूस आणि त्यांचे आचार विचार, बोलणं वागणं इत्यादी गोष्टी जशा कथेत येतात तसेच खास मराठवाडी बोलीभाषेचा प्रभाव भास्कर चंदनशिव यांच्या कथेवर आहे। मराठवाडी बोलीभाषेचा ते खुबीने वापर करतात, जे उमाळ कथेतील बापूला शिक्षणासाठी आंब्याला पाठवतात त्याची माय दोन दिवस अगोदरपासून त्याला सारखं संस्कारी गोष्ट सांगते, शिकायचं ठरल्यापासून माय सारं सारं समजावून सांगत होती, आठवल तसं बोलत होती, कुणाचं कुठं बाहेर ऐकून आली की हलकं व्हायची, काय मी मनात आणून गहि भरायची, जताऊ जताऊ बोलायची, पाग रात होऊप असतो बोलत राहायची, घरातला जुना तवा, दोन तांबे, एक ताटवाटी, ताटली बांधता बांधता डोळ्याचं पाणी पुशीत हुंदका घेत बोलायची, बापू काय माझी बी घाटी उतर जायची, गळा आवळगत व्हायचा, ती म्हणायची इष्टूला सांभाळून पिटवीत जा, नाहीतर त्या घर मालकिनीचे चूलच घालून दी म्हणाव। हे उमाळ या कथेतील भाषेत दिसते। तर जांभळढब मध्ये कथेचा नायक बापू जेव्हा गावची शाळा संपली म्हणून आपली बालमैत्रीण पवीला सोडून तालुक्याच्या गावी पुढील शिक्षणासाठी जातो तेव्हा प्रत्येक रविवारच्या सुट्टीला गावी येतो तेव्हा पवी आणि बापू यांच्या बोलीभाषेतील संवाद पहा। आयतवारच्या सुट्टीला मी घरी यायचो, पहिल्यांदाच तिची भेट व्हायची, बाप्या कवा लाग, तो कवा बघितलं, ते नव का आताच बघते, तसं ती खळाळा हसायची आणि सहजच बोलून जायची, कळंबाला गेल्यापासून लईच बोलायचं शिकायचं, लईच बोलाय शिकलास, मी निस्त तिच्या हसण्यावर हसायचो, खिनब तसंच उभं, पबे त्वा शाळा सोडली जणू माहीत असून बी काहीतरी बोलावं म्हणून मी बोललो, वय वगैरे झालं की का ग माय मोप झाली म्हणली कव शिकतीस। ही जांभळढब मध्ये भाषा शैली दिसते। तर तडा या कथेतील तात्या सानप औरंगाबाद येथे नोकरीला असणाऱ्या आपल्या मुलाला भेटण्यासाठी आणि आपल्या संसाराला काही हातभार लावण्यासाठी काही थोडेफार पैसे मिळतील का म्हणून मुलाकडे औरंगाबाद येऊन पोहोचतो। एसटी स्टँडवरच मुलगा सून भेटतात, त्यांच्याबरोबर तात्या त्यांच्या घराकडे जातो। गावाकड अत्यंत गरीब दिवस काढणाऱ्या तात्याला आपल्या पोराच्या आलिशान घरात प्रवेश केल्यानंतर तात्या जरा थबकला, कुलूप निघालं, भक्कम लाईटची कांडी झळकली, त्यानं टोकऱ्यावरलं वजं उतरलं, न बोलताच आत शिरला, सगळं पळकं पळकं वाटत होतं, चुकल्यागत भुलल्यागत झालं होतं, पलंगावर कसली तरी जाळी तंबूगत ताणून टाकली होती, मधी दोन लेकर खुशाल सशाच्या पिलागत घराघोळ घोळत पडली होती, तात्या भान हरपून सागर बघत होता, गुहेतला लकलकलाट बघावं तसं त्याला झालं होतं। म्हणजे या प्रकारची बोलीभाषा वापरून चंदनशिव कथेच्या आशयाला अधिक जिवंत करतात, त्यातील पात्राला अधिक बळ देतात, कथा त्यामुळे अधिक प्रवाही होते। माणसाची भाषा संस्कृती, जीवन संस्कृती,
त्यातून प्रकट होते, माणसाचे विविध स्वभाव करतात। अशा प्रकारे भास्कर चंदनशिव मराठवाडी बोलीभाषेचा वापर मोठ्या खुबीने करतात। याशिवाय त्यांच्या कथेला एक प्रकारची काव्यात्मकता असते। कथेची सुरुवात आणि शेवट काव्यात्मक शैलीत केलेला दिसतो, किंवा त्यांच्या कथेत वाचकाची लिंक कुठे तुटत नाही किंवा वाक्य कुठे रंगाळत नसल्याचे दिसते। म्हणजे जांभळडोहमधील बापूचा स्वतःशी चाललेला संवाद त्याच्या कथेला एक प्रकारची लय असते, कवितेच्या वळणाची भाषा असते, तिच्यात एक प्रकारचा गोडवा असतो, त्यात पात्राचे मनोविश्लेषणही घडते। याचबरोबर भास्कर चंदनशिव यांची भाषा ही साहित्याची भाषा आहे, ती त्यांनी आपल्या खास मराठवाडी भाषेतून व्यक्त केली आहे। त्यांच्या कथेला किंवा त्यांच्या कथेतील अनुभव हे भाषेला जन्म देतो। त्यांच्या कथेतील महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या निवेदनात अर्थपूर्ण प्रतिमा आणि प्रतीकाच्या वापरामुळे त्यांची कथा निवेदनशैली ही प्रभावी बनते। अशा प्रकारे भास्कर चंदनशिव यांनी आपल्या कथेत एक वेगळी व मराठवाडी बोलीभाषा, प्रतिमा, प्रतीके, काव्यात्मकता, मनोविश्लेषण इत्यादीचा वापर करून कथा प्रभावी आणि सुंदर बनवलेली आहे। म्हणजे एकंदरीतच भास्कर चंदनशिव यांच्या निवडक 6 कथेंपैकी 3 कथांचा अभ्यास आपण या ठिकाणी केला। यातील प्रत्येक कथा ही वेगवेगळ्या विषयावरची आहे। ग्रामीण भागातील शेतकरी आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी अपार कष्ट करतो, ड्राफ्ट ड्राफ्ट राबतो, आपल्याजवळ असेल नसेल ते सर्व विकून पोटाचा चिमटा काढून आपल्या मुलांना शिकवतो। मुलगाही आपल्या गरिबीची जाण ठेवून शिकतो, त्याच्या शिक्षणाची परवड कशी होते याचे अत्यंत समर्पक चित्रण हे उमाळ या कथेत येते। तर जांभळढव या कथेतील एका तरुणीच्या निखळ, निरागस, प्रामाणिक आणि उदात्त प्रेमाचे कथाचित्रण करताना नीतीने तिच्या जीवनात किती भयंकर दुःख पेरले, पबी नावाची ही तरुणी शेवटी आहे ते दुःख भोगायला तयार असते परंतु ते नीतीला मान्य नसते, शेवटी आपल्या लहानपणीचा मित्र बापू याची भेट होते आणि त्यांच्या जवळ आपल्या जीवनाची ती कर्मकहाणी सांगते आणि आपल्या जीवनाचा शेवट करून घेते। अत्यंत हृदयद्रावक, जीवाला चटका लावणाऱ्या पबीच्या जीवनाची कहाणी ही जांभळडोहमध्ये चित्रित आहे। वाचकाला ही कथा अंतर्मुख होऊन विचार करायला लावणारी कथा आहे आणि शेवटी आयुष्यभर पैपै करून होतं नव्हतं ते विकून मुलाला शिकवून औरंगाबादला नोकरी करणाऱ्या तात्या सानपाच्या मुलाने तात्याच्या स्वप्नांचा कसा तडा दिला ही तळा या कथेमधली चित्रण आहे। आजकालची मुलं आणि सुना खेडेगावात असणाऱ्या आपल्या आई बापाला, सासू सासऱ्याला कशी वागणूक देतात याचे चित्रण या तळा कथेत येते। या 3 कथांच्या आशयाच्या अंगाने अभ्यास केल्यानंतर अभिव्यक्तीच्या अंगाने अर्थात त्या कथेतील प्रसंग चित्रणे, व्यक्तिचित्रणे, भाषाशैली, निवेदनशैली, प्रतिमा प्रतीकांचा वापर आणि मराठवाडी बोलीभाषेचा वापर हा व्यक्तिचित्रणाच्या मनोविश्लेषणातील बारकावा, काव्यात्मकता इत्यादी अंगाने आपण अभ्यास केला। म्हणजे एकूणच भास्कर चंदनशिव यांची कथा ही खेडेगावातील ग्रामीण माणसाला केंद्रभूत मानून त्यांचे दुःख, दारिद्र्य आणि कौटुंबिक भावजीवन, पराबाळाचे शिक्षण, त्यासाठी वाटेल ते कष्ट घेणारे शेतकरी, निसर्ग, शेतीवाडी, काळी आई, जनावरे यांच्याशी त्यांचे असणारे अतूट नाते आणि याच शेतकऱ्याच्या पोटी शिकून मोठी झालेली, मोठमोठ्या अधिकार पदावर काम करणारी मुलं आपल्या आईबापाला कशी हीन वागणूक देतात याचे चित्रण करणारी कथा अत्यंत समर्पक ग्रामीण जीवनाचे सखोल चित्रण करणारी आहे। तर मित्र हो, या ठिकाणी आपण या संपूर्ण लेक्चर्समधून भास्कर चंदनशिव यांच्या निवडक 3 कथांचा अभ्यास केला। या संदर्भात आपणास काही शंका अथवा अडचणी असतील तर आपण दूरशिक्षण केंद्राच्या 0231-269-3771 किंवा 0231-269-3871 या क्रमांकावरती संपर्क साधून आपल्या शंकांचे व अडचणींचे निरसन करू शकता। धन्यवाद।